मंगलम भगवान विष्णु मंगलम मधुसूदनः मंगलम देवकी पुत्र मंगलम गरुड़ध्वजः श्रीरामं हनुमत्सेव्यं श्रीकृष्णं भीमसेवितं श्रीव्यासं श्रीमदानंद तीर्थसंसेवितं भजे ब्रह्माण्डाः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रियःपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्मजन्म श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम्। प्रथम जाऊन एक विषय सांगले का की 1.5 वर्ष 18 महिने सर्व जनांक अनेक अडचण येईल असाची, अनेक रीतीच कष्ट भोगेल असाची, अनेक नवीन अनुभव घेतलेला असाची, त्या सर्वही आम्ही विसरून आज आम्ही देवी सन्निधींतू लक्ष्मीनारायण संकुलाचं उद्घाटन करतायचं सर्व लोकांनी जमेल असेल। विशेष कसं की म्हणाली आईचे दिवस आम्ही ठरवले अंगाचे कमिटीनं देवीला प्रार्थना करून हे लक्ष्मीनारायण संकुलाचे उद्घाटनाची दिली देवीला प्रसाद घेतला आणि देवीनं ह्या तारीख निश्चय करून दिला। कामाक्षी देवीनं दिलेली तसल तारीख आणि पंचांगांतू आम्ही विश्लेषण केले, पंचांग पळून विश्लेषण केले आईचे दिवस कितले योग्य असा म्हणून ठरता। आईचे पंचांग कसं सांगते म्हणाली कार्तिक शुद्ध द्वितीया तिथी भद्रा तिथी म्हणजे भद्र कार्य करता आणि भद्र कार्य कसं की म्हणाली संकुलाचं उद्घाटन इथे की म्हणाले नूतन वास्तु केना भद्र जाऊन उरका शाश्वती काम उरका। दुसरेच कसं की म्हणाली अनुराधा तिथी अनुराधा म्हणाली संस्कृत डिक्शनरी काढून तुम्ही त्याचे अर्थ स्वच्छ केले हित कर म्हणून सांगितलं असा म्हणजे हित जाऊ का केलेल्या कामानिमित्तानं हित जाऊ का आणि हे संपूर्ण केलेल्या उद्घाटनानिमित्तानं आमचे महाजन लोकांका हित जाता। सो तिथी वैद्याची आईच्या दिवसाक योग्य असा योग शोभन योग म्हणून सांगितलं असा म्हणजे शोभन जल तसं कार्य कर का आईच्या दिवसाक म्हणून सांगितलं असा। चौथे सांगता की म्हणाली आजी भाऊ बीज म्हणून सांगतात आईच्या दिवसाक भावानं आपल्या बहिणीक सत्कार करता म्हणून सांगतात म्हणजे एक प्रीती विश्वासाचे दिवस त्यातून आज पंचांगांतू आनंदी दिवस म्हणून सांगितलं असा। आईच्या दिवसाक शिरोडेंतू आई तसं सर्व लोकांक एक आनंदाचे दिवस असा कित्याक की म्हणाली संकुलाचे उद्घाटन जात असा। हे सर्व ही पंचांगांतू कसं दिसता असा त्याची देवीनं हे पूर्ण आईच्या दिवसाक एक मुहूर्त निश्चय केला असा। आता सांगलाय की शिरोडा देवस्थानांक आणि स्वामीले संबंध अशी उरका म्हणून किंतु सांगता कसं की म्हणाली 1828 आमका हंगा आमगेल मठाचे कितली भाट हंग असेल शिरोडांतू असेल आमगेले कान एक 8 भाट असेल काळेजर भाट सुमारलं सा तरलं जुजे तरलं तरलं जुजे अशी सुमार 8 तऱ्हेचे भाट असेल आणि 1828 आणतो लागी 1253 नारलं अंग काढील म्हणून घेऊन आमच्या दप्तरांत मिळतात त्यांना गिरी नायक आणि पुत्तू शेवी कीर्तनी हे दोघ लोकांना जबाबदारी देऊन गेलो स्वामींना हंगाच्या पाडे पण खर्च तसं जबाबदारी तांक दिली
आणि ताजी लॅक आज वेगळे चांगले मठान कसा म्हणजे शिरोडा गावचे आणि मठात संबंध 1828 तुलना असा म्हणजे त्या नामगे आनंद तीर्थ ना पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वामीला कालाबद्ध आता ते कशाने भाट ना किंतु आज वेगळे ते दप्तरांतू आमचं त्या वाचनाक मिळता की शिरोडा गावात आमगे एक जमीन आशिल्ले तिथं नाल पडता आशिल्ले म्हणजे आज वेगळेच आमचं कोण घेणार आईच्या दिवसाक विशेष कसा की म्हणजे स्वामी उपस्थितीत ह्या कर काम घेऊन आणि प्रार्थना केला निजर जाऊन मी सांगता म्हणजे सत्य विषय कसा की म्हणजे उभय स्वामी येऊन गेले ह्या उद्घाटन करते किंतु कालचक्र तशी अवकाश करून घेऊन दिल ना किंतु आमगे जीवनांतू हे प्रथम एक धार्मिक कार्यक्रम आम घडता असा विशेष कसा की म्हणजे स्वामी उपस्थिती किती स्वामी उपस्थिती जाऊ का संकुलन उद्घाटन कोणी करेल किंतु स्वामी असताना स्वामी उपस्थिती तू हे घड का म्हणजे भावन कसन की किती येऊ का कारण कसन की म्हणजे मुकुंद भक्ती गुरु भक्ती जाही देवाचे भक्ती येऊ का झाली पहिले गुरुचे भक्ती करता म्हणून सांगितलं त्या निमित्तानची पहिले गुरुले घेऊन त्यांनी आमगेले कुटुंब मूर्तनी घेऊन अंगाच उद्घाटन करताना आमका आमंत्रण दिलं आमगेले सारस्वत समाजाचे अस्तित्व दोन विषयाचे असा एक कुलदेवता आणि दुसरे गुरुपीठ आज ही त्यांनी गुरुपीठ आमगेले श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाचे स्वाम्यानं येऊ का आणि ते उद्घाटन कर का म्हणजे तरी सुमार वर्ष तुला त्यांनी हे उद्घाटनात कसं नसा ते स्थगित करत असा स्वाम्यानं येऊ का उद्घाटन जाऊ तोपर्यंत ते स्थगित होते अशी त्यांनी एक भावना असेल आणि त्या भावनेक समजावूनची आज आम्ही हांगा उपस्थित राबेल असेल ह्या वास्तुकार्या निमित्तानं जे महाजन असाची त्या अनेकर लागी होते एक अवकाश मिळे वास्तू थेई केल्यारी लोक कसे हांग घेतात वास्तू केल्या निमित्तानं ते एक सभागृह निर्माण केलं सभागृह निर्माण केल्या निमित्तानं पहिले काळात लग्न तो घरातून जात असे की तो आत्ताच कसं की म्हणाले एक हरकी घेतात की मागे कसं नाही एक झाल्या तुझ्या सन्निधानातून मागे नातवाल नोंद करता ना मागे चालल्या लग्न कार्य तुझ्या सन्निधानात येऊन करता अशी एक म्हणतात आता त्यांनी म्हणल्यानंतर अंगकर कामळे त्या व्यवस्था उरका आणि ती व्यवस्था अंगाची कमिटी करून घे आता 500 लोकांबरोबर तसं एक सभागृह निर्माण केले निमित्तानं कामाक्षी देवस्थानात जे जे महाजन असाची त्यांचे एक अवकाश मिळाला की हांगा येऊन एक खंचे एक मंगल कार्य कर्या म्हणून ती अवकाश कोण दिन आणलेला असेल असल्याने महाजन दुसरीकडे वरत असेल म्हणजे अनेक दुसरीकडे त्यांच्याने हॉलांतरण करत असेल किंतु आज हा व्यवस्था अशी निमित्तानं अनेक लोक आमगे कुलदेवस्थानांतूची आमगे चौडवाले लग्न जावं ना मागे नातवाल मुंज जावं ना मागे चल्लेले मुंज जावं हांगा करता म्हणजे एक भावना जागृत झाली त्या जागृत झाल्या निमित्तानं लोक आमगे कुलदेवस्थानाला लागी होत कसे अवकाश मिळाले आताची अनेक लोकांनी सत्कार केलाय की त्यांनी एक कामाक्षी देवाक एक सेवा म्हणून घेऊन त्यांनी आपल्याला कसं एक त्यांनी शिक्षण केलं असा तर सर्वही त्यांनी अर्पण केलं असा शास्त्रांत त्याची सांगितलं असा गौरवम प्राप्यते दानात न तू वित्तसे संचया गौरव कोणाक प्राप्त जाता म्हणून शास्त्र सांगता जो व्यक्ती दान करता तक गौरव प्राप्त जाते उदाहरण सांगा जाल्यारी समुद्र सकल असा आणि मोड क्लाउड कसा नसा ते वयर असा कारण कसं नाही फरक किती आहे समुद्र कसं करती म्हणाली खाली उता संचय करत होता खाली उता घेता तर कोणाला दिना की तू मोड तशी
सूर्याकडच्यान सूर्य रूपानं ते उदक सर्वही तांडून घेता आणि पावसाळी टायमार मोड परत ते उदक सकल घेता म्हणजे दान करता एक ताक घेता परत ते दान करता समुद्र तसे फक्त घ्या थोडं त्यातून गौरव कोणाक मिळला असा मोडाक मिळला असा त्यातून ताक स्थान द्यायचा वैर दिला असा समुद्राक स्थान कमी दिला कित्याक म्हणतं दान कर त्यातून गौरवम प्राप्यते दान कोण दान करता ताका गौरव प्राप्त जाता त्यातून आयचे हांगाचे कमिटीचे ना जे जे लोकांक मानकरी आसा त्या मेयशीची आणि सुमार लोकांक हांगा तांगे हातभार लायला आसा त्या सर्व लोकांकही देवी गौरव करता कशी म्हळ्यार रक्षण करता ना एक समाजात स्थान मान गौरव दिवन तांगे रक्षण करता आज तुम्ही केले सेवे निमित्तानं देवी आपल्याला कसं दवरल्या ती परतून परत महाजनांक ताजे दिता 4 पटी दिव तशी ती एक अवकाश करून घेतली त्या हेशीची दान करचे स्वभाव ह्या उपलोकाक येना थोडे लोकांक येता किंचित लोकांक मात्र येता शतेषु जायते शूरः सहस्रेषु च पंडितः वक्ता दशसहस्रेषु दाता भवति वानवा 100 लोकांमध्ये एक शूर व्यक्ती मिळता तुमका 1000 लोकांमध्ये एक बरो पंडित मिळता तुमका 10,000 लोकांमध्ये एक बरो उलोपी मिळता वक्ता जो प्रवचन करता तसलो 10,000 लोकांक एक कोणातरी मिळता किंतु दान करता व्यक्ती 100 मिळणार 1000 मिळणार 10,000 मिळणार ते किंचित म्हणजे तसं स्वभाव योग का जाल्यार व्यक्तीची देवाल अनुग्रह उरता देवाल अनुग्रह असल्यार मात्र तसल रीतीची बुद्धी तसल रीतीची आलोचना तसल रीतीची एक दान करत तसल एक स्वभाव ताका प्राप्त जाता असले दान करत तसल एक प्रवृत्ती योग का म्हळ्यार पूर्व जन्माचे सुकृत केलो उरता दानांत वैतेच अनेक विभाग असा सात्विक दान म्हणून एक सांगितलं असा दातव्यम इति यद्दानं दीयते अनुपकारिणे देशे काले च पात्रे च तद्दानं सात्विकं स्मृतं म्हणून भगवद्गीतेत तो श्री कृष्ण परमात्मा सांगत निस्वार्थ भावानं योग्य कालाचे योग्य स्थळाचे कोण दान करता त्या दान सात्विक म्हणून समजता म्हणून सांगितलं खंचेची फलाची अपेक्षा आणि योग्य स्थळ शिरोडा कामाची आजेलिता योग्य स्थळ आणि खंचेना त्या महाजनांक योग्य काल श्री लक्ष्मीनारायण संकुलाच्या उद्घाटनाचे तसे एक बांधकामाचे एक योग्य काल येईल असा तसे योग्य कालाचे हंग लोकांना दान केलं योग्य काल योग्य स्थान आणि निस्वार्थ भाव हे तिन्ही असताना जो व्यक्ती दान करता त्या दान सात्विक दान म्हणून श्रीमद भगवद्गीतेत तो सांगितलं एका हास्यास्पद सांगता म्हळ्यार कोणकी एकलो गेल्लो डोनेशन मागच्या तो सांगता तू 1 लाख दी हांव तुझं नाव घालता वयर 1 लाख दिल्यार हांव तुझें नाव वयर घालता कडे तो भितर गेलो आणि 99,999 हांव घेतला कडे तो विचारता म्हाका आनी 1 रुपया दी हांव तुगे देता मागे नाव घालचे नाका म्हळ्यार कितें इतलें दिलें हांव ताका म्हळ्यार असं तरेन निस्वार्थ मागे नाव येवचें नाका हांव दान दिलें म्हणून वेगळें कळचें नाका आता आनी मानकरीक आनी जेवण हे केलें तांणी जेवण विचारलें हांव तुका पैसे दिता हांव हे सेवा करता स्वाम्याल हातान म्हाका प्रसाद दी म्हणून तांणी विचारलें तांणी केलें तशें एक सेवेक एक पळोवन गेलो तांणी स्वता जावन संस्थानातर्फे तांणी अशी एक निस्वार्थ भावना त्या मनुष्यांतून येता तेन्ना असले सात्विक कार्य
वैर वैर घडत होता. आज आमका एक संतोषाचे दिवस 18 महिने झाले आम्ही परतगाडे तो असे खंयचे धार्मिक कार्यक्रमाक आम्ही खंयी भायर गेले नाशिल्ले. किंतु आता आम्ही बांधून दवरचे जायना उठून परत त्याचे कसं नाही कालचक्र असा परत परतून त्याची स्थिती त्यात असा. त्या निमित्तानं हांगाचे महाजनांनी हांगाच्या कमिटीने येऊन घेऊन प्रार्थना केल्या की स्वामींनी येऊन घेऊन उद्घाटन करता. आमगेले मनात एक विचार आशिल्ले की प्रिय गुरुवर्य स्वामीले प्रथम पुण्यतिथी जाऊचे पहिले आमगेल स्वामी कोण कोण आश्वासन दिले की आम्ही येताच म्हणून ते आश्वासन आम्ही परिपूर्ण करता. आमगेल स्वामींनी केना सांगचे आम्ही उत्तर दिल्यानंतर ते पालन करता. तांगेल पुण्यतिथी जाऊची पहिले कोण कोण त्यांनी दिले त्या तांगेल शिष्य जाऊन गेलो आम्ही परिपूर्ण करता. त्यांना मात्र आम्ही तांगेल निज शिष्य म्हणून पुढे समजता. त्या निमित्तानं आम्ही 2 वर्ष 3 वर्ष पहिले अंगाचे सभा मंडप उद्घाटन केले. त्यांना स्वामींना उठू पळून गेलो हसून खेळलो स्वामींना उठू पळून गेलो अंगाचे एक जाऊन तसले एक कार्यक्रम प्रति एक सकल परत वचून येऊन गेलो. अशी करता तुम्ही तशी करता हे कशी जाता ते कशी जाता हे सर्वही विचार विनिमय कोर गेलो. स्वामी थंयच्यान परत गाडी आयिल्ले. किंतु आज परत त्याची सभागृहात गेल्यार पहिली उडगा सोच म्हळ्यार स्वामीले कित्याक म्हळ्यार तांणी येवन उभय स्वामी थंय आशिल्ले. उभय स्वामीन येवन ते उठूची पळोवंक गेलो. प्रथम उठू फ्लोर पळोवंक गेला आसा सकल फुलांक वयर पर्यंत उठू पळोवंक गेला आयिल्लो तसा एक विचार आत्म्याच्या उडगा आसा तेका. तसले एक स्वामीले एक मार्गदर्शनान तांगेले शिष्य जावन आशिल्ले तसले आम्ही आज हांगा घेवन गेलो. ते उद्घाटन करता एक अवकाश प्राप्त झाला. प्रिय गुरुवर्य स्वामींनी अशी जी अनेक लोकांक आश्वासन दिलं आसा. मुखावेल दिवसांत आम्ही एक 2-3 कार्यक्रमाक किती परत भायर वचचे आसा. ते सर्व ही प्रिय गुरुवर्य स्वामीले आश्वासन दिले निमित्तानं आम्ही ते परिपूर्ण करचे का आम्ही परत एक डिसेंबरांत एक जोरात म्हणजे 3-4 दिवसाचे मात्र उरताले. अशी आमगेल स्वामीले एक कसं उत्तर असा ते आमगेल निमित्तानं परिपूर्ण जावका. हाजे पहिले ही आमगेल स्वामींनी आमगेल गुरुवर्यांनी तांगेल पूर्व गुरुवर्याले कसन एक संकल्प आशिल्ले ते सर्व ही पूर्ण केल्ले आसा. आता तांगेले निज शिष्य जावन आई तसं आम्ही आमकांही ते एक परिपूर्ण करता म्हणून एक इच्छा आसा. आज अनेक लोक भक्ती भावानं असले एक कोरोनाचे काळात असलेल्या वैद्याची स्वामी उपस्थितीत कामाची जाता म्हणून आलोचन करून सर्व लोक ही हंगा जमीन बद्दल आम्ही संतोष व्यक्त करताची. देव सगळ्यांक बर घडोवो. शिरोडे पेंटेंतू ना अन्य थंय आमगेले सारस्वत लोक आसा ती तांगेल जीवनांतू नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदत उरप अशी देवचरणी गुरुचरणी आम्ही प्रार्थना करीत आमगेल आशीर्वाद परभाषणाच्या आम्ही मंगळ घेता. श्री कृष्णार्पणमस्तु.